बातमी आयपीएल क्रिकेटची. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं लखनौ सुपर जायंट्सवर 10 गडी राखून दणदणीत विजय मिळवला. हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय मैदानावर झालेल्या सामन्यात लखनौनं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात 165 धावा केल्या. 166 धावांचं माफक आव्हान हैदराबादनं अभिषेक शर्मा आणि हेडच्या शानदार खेळीच्या जोरावर अवघ्या 9 षटकं आणि 2 चेंडूतच पूर्ण केलं. अभिषेकनं 28 चेंडूत 75 तर हेडनं 30 चेंडूत 89 धावा केल्या. गुणतालिकेत कोलकाता आणि राजस्थान हे दोन्ही संघ 16 गुणांची कमाई करत अनुक्रमे पहिल्या आणि दुसऱ्या स्थानावर आहेत. तर कालच्या विजयामुळे हैदराबाद 14 गुणांसह तिसऱ्या आणि चेन्नई 12 गुणांसह चौथ्या स्थानावर आहे. 12 सामने खेळून फक्त 8 गुणांचीच कमाई करणाऱ्या मुंबई इंडियन्सचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलंय. स्पर्धेत आज पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात धरमशाला इथं सामना होणार आहे.